तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत। तर मित्रांनो, आता आपण चाललो भुईमुगात, मळवशेत भुईमुग घातलेलं होतं ते। तर आज भुईमुग काढणार आहोत। घालताना जो व्हिडिओ बघितला असाल तेव्हा विनू येलेलो, पण आता काढूक नाही बोलावलेलं आहे। तर वेळ नाही, काम असल्या कारणाने तो येत नाही, रजा नाही, ते काम असल्या कारणाने सुट्टी नाही ते का, त्यामुळे तर आता आम्ही भुईमुग काढतो। तर यंदा वेगळ्या पद्धतीत गादी वाफे करून भुईमुग घेतलेलो होतो। तर आता आपण तो काढणार आहोत। तर साक्षी या का आत्ताच झोपेत न उठला। साक्षी येतं काय भुईमुग कुपळू काय कुपळता, तर साक्षी पण येते म्हणतात, त्याचा मधीच बरंच घटकेत भरवसं नाही। तर ह्या वर्षी वेगळं सेंद्रिय पद्धतीत भुईमुग केलेलं होतं, सेंद्रिय खता घालून। यावर्षी जरा वेगळ्या पद्धतीत भुईमुग केलेलं होतं, जीवामृत घालून। तर या गुळाचं पाणी आहे बघा, काळं गुळ। तर असा काठीने 8 दिवस ढवळूचा लागतं। आणि आपलं मिरी प्रकल्प इकडे आहे। तर यावर्षी चांगले शेंगे भेटले, म्हणजे जे आम्ही पारंपरिक पद्धतीत करतो, म्हणजे हे माग करून तसे पण केलेले होते 4 कोपरे, आणि गादी वाफे वेगळ्या, म्हणजे गादी वाफे करून भुईमुग घातलेलं होतं। मग ते सगळ्यात चांगले शेंगे। तर आता आपण बघूया, बाकी कुळीद वगैरे काढून झालेलो हा। मी काल एक कोपरो काढलेला। हां, कुळीद जोडतास ना, कसे कसा कसा हलवतात सूप हां, वारो येऊ काय आधी चिलो काय काय झोडणार नाही। घाणी पातळ करू कवी ना, घाणी पातळ ती आपोआप होणार, वर नाता येतो किती घाणी पातळ होत। हे जोड काय जोडतं, आमचं झालं जोडू, मी एकट्याने टाकला नाही सोबत जोडताना मला पालवलंच नाही ना। आमचं शेंगे काढूची रवती चुका रे काय बघते काय त्या माहिती बघा, शेंगे ही बघा खाली। बरं चांगले मुळात तर सगळे तर उभी वाढायची, उभी होतो राहा, उभी वाढायची, ही बघ वाकडी केलंस तर तुटतले शेंगे। झाले धोंडे टाकून झाले कसे झाले टाकून पुरे केलं। मग ये आता खूप उद्या पेपर अभ्यास केलं नाही ना, उद्या इंग्लिशचा पेपर दादा घेऊन जा, काय नाही होय तर पेपर पुरवणे एकदम जोडतो काढ
स्किल केलं मस्त घालवतो तुझा सगळं सगळं काळी असते सगळं काळी असते काळी कशी कोण लावली होती काय काय बरी या ही बघ ही एकदी एकटे धरायची हॅलो म्हणजे मातीची झाड चांगली हां तिकडे कुळीत जोडतात तिकडे जा दांडे बघ असे मारतात खा साक्षी शेंगे किती हवे तेवढे तर खाता नाही बाबा म्हणजे होय तुझ्या पेपर मरानेच येत तुझा बाई मला झाला काय तुझ्या सारखा पेपर सगळं बाहेर गो जायचा थांबा वाईट जरा पेपर उत्तर बघून यायचा पुन्हा जायचा कळदा उत्तर साधारण येत नसला प्रश्नाचा की बाहेर जावंच जायचा सांगायचा काल रात्री शेंगा खाल्ल्या हां त्यामुळे माझा नाविलाज आहे तर मित्रांनो हो बघा गादी वाफ्यावरचं भुईमुग होतो आणि हे बघा शेंगे कोपरे गादी वाफ्यावर ठेवले तर गो सरळ ठेव बघा चांगल्यापैकी आणि सेंद्रिय खता घालून केलेलं होतं हे भुईमुग जीवामृत कुपळ हे भुईमुग कुपळ केलं ना तो काय खड्डो कसलं मारतं नको तर काय उद्या परीक्षा ना अभ्यास किती केलं खरोखर हां हाऊस काय गेली डॉक्टरकडे गेली या मग हे काय खेळ चाललो तुझं आवडी खतला की हो काय हां मोठ्यान बोल नानाचं लक्ष तकडे आणा मग माझ्याकडे शेंगे दे हां नानाचं लक्ष तकडे हगा कोई तू काय शेंगे खाऊ ये भुईमुग कुपळी आहे ये भुईमुग कुपळी तर दोनच का जास्त ना खाऊ नको माझ्या नावावर घालशी नाही तर नाना गडप झाले कशात खावे बोलावू भुईमुग कुपळ ती बघ एक शेंग ती बघ आणखी एक आता थंयच आणखी एक तर मित्रांनो हो बघा हे 2 कोपरे झाले होती आता आणि तकडचे 6 कोपरे आहेत ते जुन्या म्हणजे ह्याच्यात केलेले आहेत म्हणजे पारंपरिक पद्धतीत माग करून दंड वडतात आणि दंड वडून केलेले होते आणि गादी वाफ्यावर तो भुईमुग होतो काय बघा शेंगा शेंगे किती मारणाचे भेटले काय शेंगे खाऊचा काम कर तू सांगते तुझं आवश्यक ना कळलं ना तू पडून नेत होता अरे चाय धर लागतं की पोरींसारखं हे धर तकडे कोणा मग अशी खायल्यांचं एक पडलो तो ठेवलंय थंय तिका सांगा कटड्यावर ठेवलंय त्यांच्या जायत्या माडाचं पडलो चाय देव
हो मेलो काटेरात काय मरत घे घे पाना ना तुका तू या मोठा पान तुमका घ्यावा ही बघ मेरा पाना माका काय करतो पाना नाही काय बारक्या पान माका ठेवा त्याच्या सुपारी घाल चाय पी मी किती आणि वाईच भुईमुग कुपळू घे हा हा जेव घाली किती काशी तेवढा जेवण जेवतलं किती काशी तेवढा घास बोल केवढा नंदन केवढं नाही तर का काशी त्याकडला तेवढा कमी समजलं की जेव घालू काशी तेवढा जेव खाणार किती तू पांढऱ्या पाड्याच्या मनानं खाणार आमचं पांढ हो, तांबड्या पाड्यावर नाही बाबा तो म्हणता काय त्या माही जे नु माका सांगून तुम्ही पटा कोण काय म्हणता हा त्यापोर खायला आमचा आबा खायचा हा आबा आमचा नाही हो. तू नाही मग माहीच्या माका ते नाही सांगतो करू करणार त्या मामाच्या कोकाकडे कोण असता कानाक फोन लावून तू असतो तू असंच माहिती नाटकाच्या रेसलीच्या टायमात तूच असं अरे मी तो आईक फोन करीतो मग तो बोलत खाईये परीक्षा आली पेपर दिलं कसं बारी येत ना की दरवाज्यात ना बँकच्यावर ना बिदुडत जायची मोरी आणि गेलो खरा बोल मेले बरोबर नाही रे बाबा कोण नाही मुंबईत यांचं आहे. ऐकतं ते नाही करतो नाही चल आता यायला आता तू फेमस याची आई गर्लफ्रेंड मुंबईत होय ना होय की नाही होय मग नाही रे होयचा काहीतरी ना खोटा बोलत कारीच्या साड्यापासून नाही रे बाबा तिच्याकडे कुंभियाळी नाही आंबाड्याच्या काढाचा होय काय आंबाड्याच्या काढाचा चला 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 भुईमुग कुपळूक लागा आता आंबाड्याच्या काढात घेऊन जायला नाही तर का भुईमुगात मारता त्यांका रे काय सांगा